सामील झालेले खासदार धैर्यशील माने यांच्या घरावर आज शिवसैनिकांनी मोर्चा काढलेला होता. मार्केटयार्ड परिसरातनं या मोर्चाला सुरुवात झाली. यानंतर मानेंच्या निवासस्थानापासून काही अंतरावर हा मोर्चा पोलिसांनी रोखून धरला. यानंतर शिवसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. खासदार धैर्यशील माने यांना शिवसेनेनं पाठबळ देऊन निवडून आणलं, मात्र तरीही त्यांनी शिवसेना सोडल्यानं त्यांच्या मतदारसंघातले शिवसैनिक आक्रमक झाले होते. माने यांच्या घराच्या दिशेने जाणाऱ्या शिवसैनिकांना आता पोलीस ताब्यात घेताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आक्रमक झालेले हे शिवसैनिक आहेत ते घराच्या दिशेने जात होते, मात्र पोलिसांनी या सगळ्या शिवसैनिकांना इथे ताब्यात घेतलेले. काही काळ पोलिसांनी शिवसैनिकांच्या मध्ये झटापट सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी सध्या सुद्धा तणावाची परिस्थिती आहे. अनेक संख्येनं मोठ्या संख्येनं शिवसैनिक आहेत ते या ठिकाणी दाखल झालेत आणि सगळ्याच शिवसैनिकांना आता पोलीस या ठिकाणी ताब्यात घेतानाचं दृश्य आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पोलिसांनी कडक अशी फौजपाटा पोलिसांचा नेमला होता आणि या सगळ्या फौजपाट्याच्या माध्यमातून शिवसैनिकांना हे सगळे पोलीस आहेत ते ताब्यात घेताना पाहायला मिळतात. या ठिकाणी पाहायला गेलं तर शहर प्रमुख आहेत सुनील मोदी, त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. काय सांगाल, पोलीस तुम्हाला ताब्यात घेत आहेत? नाही, पोलिसांचा हा अन्याय आहे. आम्ही शांततेनं त्यांच्याकडे निघालेलो आहोत, तरी देखील आमच्या कार्यकर्त्यांना ते अटक करतायत. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलंय की पोलिसांच्या बरोबर संघर्ष करायचा नाही, आपण अटक होऊया, पण हा पोलिसांचा दडपशाहीचा मार्ग आहे त्याचा आम्ही निषेध करतो.